आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्गच्या साहित्यिकांचं मूळ हे कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांच्या पाशी आहे. त्यांच्यामुळे येथील साहित्यिकांवरती वाङ्मय संस्कार झाला. आज अध्यक्षस्थानी असलो तरी 1972च्या पहिल्या कवी संमेलनाचा मी शिपाई आहे असं प्रतिपादन ज्येष्ठ मालवणी कवी दादा मडकईकर यांनी केलं. सिंधुदुर्ग साहित्य संघातर्फे आयोजित कोजागिरी कवी संमेलनात अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. पाहूयात. सिंधुदुर्ग साहित्य संघ आणि श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं कोजागिरी कवी संमेलन 2024 ज्येष्ठ मालवणी कवी दादा मडकईकर यांच्या अध्यक्षतेखाली व साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त बलवंत जेऊलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कवितांच्या सादरीकरणानं पार पडलं. यावेळी सामाजिक, राजकीय, जात पात, धर्म आदी विषयांवरती भाष्य करणाऱ्या मार्मिक विडंबनात्मक कविता उपस्थितांनी सादर केल्या. यात उत्कृष्ट सादरीकरणासाठी कविवर्य डॉक्टर वसंत सावंत काव्य पुरस्कार कवयित्री कल्पना मलिये यांना प्रदान करण्यात आला. तर नवोदित उत्कृष्ट कवी म्हणून अनिकेत पेडणेकर यांस गौरवण्यात आलं. जिल्हाभरातील नामांकित कवींनी या संमेलनात उपस्थिती दर्शवली होती. या कवींनी एकापेक्षा एक सरस अशा स्वरचित कविता सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष मालवणी कवी दादा मडकईकर, प्रमुख उपस्थित ज्येष्ठ साहित्यिक बलवंत जेऊलकर, सिंधुदुर्ग साहित्य संघाचे अध्यक्ष लीलाधर घाडी, कार्यवाह मनोहर परब, कवी विठ्ठल कदम, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर, डॉक्टर शरवी आसुरकर, वंदना करंबळेकर, डॉक्टर जी बुवा आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण बांदेकर यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुमिता नाईक, तर आभार मनोहर परब यांनी मानले. बांधिलकी, प्रतिबद्धता ही हिंदी कवितेची आहेच आहे, त्यात काही वादच नाही आहे. परंतु भावुक कविता, गीत हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे, त्यामध्ये काही वाद नाही. परंतु अलीकडं जे काही बाजारवाद आहे किंवा ध्वन्यात्मकता आहे, त्याची जी कविता आहे जागतिकीकरणाची, त्याच्याबद्दल सुद्धा काही कवींनी खूप सुंदर कविता लिहिलं. कुमारंभुजांनी लिहिलेलं आहे कि मैं मनुष्य को छूता हूँ, वो मुस्कुराता है, अचानक उसमें से एक बीप की आवाज आती है, तब मालूम होता है कि मनुष्य नहीं है, वस्तू है. त्या माणसाचं वस्तूकरण कशा पद्धतीनं होत चाललेलं आहे बघा. आपल्या न कळता काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आपल्याला एकच प्रकारचा पिझ्झा खायला मिळतो. आपल्याकडे दिवाळीमध्ये चकली, कडबोळ्या, करंज्या करायच्या नाहीत. अमिताभ बच्चन येईल आणि सांगेल की डेअरी मिल्कचं चॉकलेट खावा. हे आजचं वास्तव आहे. आणि शेवटी शिरीष कुमार मौर्य सध्याच्या अशा गदारोळाच्या काळाबद्दल लिहितात की इधर घटनाओं को पकड़ नहीं पा रहा है दिमाग. बघा, फार सुंदर ओळ आहे. इधर घटनाओं को पकड़ नहीं पा रहा है दिमाग, हालांकि मिल रही है उनके घटने की सूचना भरपूर. दृश्य को पकड़ नहीं पा रही है आंख, कान आवाज को पकड़ नहीं पा रहे हैं, जीभ पकड़ नहीं पा रही है स्वाद. तर हे आजच्या कवितेचं एकंदर जे मला उमगलं किंवा उमगलं ते विचित्र तुमच्यासमोर मी मांडतो. म्हणजे 1972 सालाचा पहिला संमेलन झाला सामंतांनी भरलेला, त्याचं मी साक्षीदार असेल. हातात एक कविता घेऊन कापाती, 1-2 सेकंद समजा नाही काय म्हटले तर मला माहिती नाही होता. पाय कापत अशा स्टेजवरती त्याची व्यासपीठावरती होते श्रीकांत कासकर, नाईक सर आणि आमचे राणे गुरुजी, हे सगळे लोक तेवढे होते. आणि मग मी दरवर्षी त्या संमेलनाला गेली, कारण मी कविता लिहिते तेव्हा 60 वर्ष झाली. पण आमच्या ऐकता कोकणात भगल करणं हा प्रकार असा. दादा म्हणतो रे कविता, तर असले मिळले ते कविता पाठीचं म्हणतं. पण ते काही गमतीत माणूस गावलं ते आपल्याला माहिती होतं आम्ही कोकणातले असं. आम्ही आमचा जीव खेळत त्यांच्याबद्दल कविता म्हणतात. मग असा होता सावंत सरांची आणि माझी ओळख पूर्वीची होतीच. त्या आवाज वेगळ्या त्याच्या काही, पण मग ते समजायला काहीतरी कविता लिहिता म्हणून रोज त्यांची माझी भेट होय तळ्याच्या काठात.
केव्हा तरी वरच्या बाजारात गावात दळून गेले तर डबा असायचं त्यांच्याकडे. एवढं म्हणलं महाराष्ट्राचं प्रसिद्ध कवी दळून जायचं सर्व म्हणून. मग माका वाटेत थांबत जाता माका त्यांची आपली कविता माका म्हणत जाते. माझं शिक्षण मी आता 5वी आणि सावंत सरांची कविता मी काय वाचतलं, पण त्यांच्या समाधानाचे हा सर छान आहे म्हणतात, ते पुढे जाईल म्हणतात. मग त्यांची काय माणसं जमवणार की त्यांची छंद होतो कदाचित. तर जरी दिसले आपल्या तरी रात्री धुंदीत धुंदीत नसायचे, त्यांचं बरोबर लक्ष आहे कोण काय हा. पण जो कविता म्हणता तो त्यांच्या आवडीचा मनुष्य होतो. ते तुला मी त्यांच्यावर मी असंख्य ठिकाणी गेलं असेल मला बोलायचं, ते माझ्यावर मराठी बोलत. उद्या काय काम करताय तुम्ही, तर म्हणलं काय नाही सर, उद्या गोवाडला जायचं आहे, आरपडी शाळेत दुपारी 3 वाजता या असं ते मला मराठीत सांगितले. होय म्हणून सांगितली मालवणीत बोल. मोठे मोठे जे कवी होते सर ते आमच्या सावंत सरांना ऐकून गवं. त्याच्यात मग मी केंद्रवर्षी कविता बक्षिसाची अपेक्षा नाही, कविता म्हणून तो नको नको मिळाला तर नाही नको, मिळाला तर नको नाही, पण बक्षिसाची आमच्या कविता नाहीच होते त्यावेळी. मग मी एक कविता लिहिली ती म्हटलंय मालवणी, ते कोणी ऐकूनच नाही. रोज बोलता तुम्ही त्यावेळेचा तर काय विषय येऊ नये. मग कविता मी त्याला चाललाय गाणं म्हटलं तर मला पहिला नंबर मिळेल. अरे ह्याने काय म्हटलं हा बरा असतात. मग मी काय जरी लिहिले त्याला चाललाय ते खुल्यासारखी कसली कविता लिहिली. आणि माझं पहिलं प्रेक्षक हा माझी बाय, ते ऐकतं. ती समजा मी चाल लायले आणि ढवळताना ती जर गुणगुणली तर ती माझी कविता गाजते. असे खूप टाळं होतं. आणि मी मग कवितेला मग बऱ्याच ठिकाणी मी गेलो. मग काय केलंय मी, एकच काहीतरी करूया, सगळ्या नको, चांगला भाजी भात करूया, काहीतरी शिक्या म्हटलं. तर मी कविता ठेवले का मालवणीचं प्रचार आणि प्रसार केलं. मग त्यावेळी मला लोकांनी मेळात काढलेलं सुरुवातीला. काय ना मला काय माहिती, ते लोक काहीतरी म्हणते म्हणजे आपली भाषेत कविता. मग मी काय त्या क्लासिकल साईडला सुरू केलं. मी नाट्यगीत आहे की आमच्या घराकडे बाजूचे सुभाष थिएटर म्हणून होता, ते मोठे मोठे रात्रीचे कोण नाटक करून जायचे, कोण ते माहीत नाही त्यावेळी. ते जर एक बाहेर जर हात संध्याकाळी आम्ही खेळवते तर चिंग करून बाटली सोडत फोडी. आणि मग संध्याकाळ झाली की मग त्या छुटकाचून हात जायचा, नाटक बघायचं. ते कोण बाजूला आहात कोणा ते आम्हाला माहित नाही, पण तो माझ्या संस्कार होतो त्या गाण्याचा. त्यामुळे क्लासिकलच होतं. त्यामुळे ढगाला कळ अशी माझ्या कवितेत चाल नसते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.